आज काय करायचंय, माझ्या बहिणीचं मूळ आहे, आता लग्नानंतरचं दुसरं मूळ आहे, तर तिला घेऊन वणीला जायचं आहे. वणीहून गहू आणायचे, गहू माझ्या मम्मीच्या म्हणजे घरी माझ्या माहेरी गहू आणून ठेवणार आहे. दोन पोते घेतले मी, तर मस्त गहू आहे निवडलेले वेगळे. तर वैभव बोलली की आपण गुड्डीला सोडून पण देऊ आणि गहू पण घेऊन येऊ. तरी ते मला चहा घेतला गुड्डीनं. आम्ही आता निघालो आणि लकीचा पेपर होता नीटचा. ना नीटचा ना कसा गेला रे? चांगला गेला. आता आम्ही आलो ओढत खायची माशी खायला. म्हणत दादा दादा बसा मुलांना पण आणि आम्हाला पण. हाय हॅलो नमस्ते, वेलकम बॅक टू माय चॅनल मराठी ब्लॉगर दीपाली धूम. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 12:30 आणि स्वयंपाकाची तयारी चाललेली. इथे मस्त मी केलेली आहे मेथीची भाजी, बघू शकता खूप दिवसांनी केली. आणि इथे चपात्या करते, तर चपात्या मी सध्या याच्याच करते समजार पिठाच्या. तर आज काय करायचंय, माझ्या बहिणीचं मूळ आहे, आता लग्नानंतरचं दुसरं मूळ आहे, तर तिला घेऊन वणीला जायचं आहे. वणीहून गहू आणायचे, गहू माझ्या मम्मीच्या म्हणजे घरी माझ्या माहेरी गहू आणून ठेवणार आहे. दोन पोते घेतले मी, तर मस्त गहू आहे निवडलेले वगैरे. तर वैभव बोलली की आपण गुड्डीला सोडून पण देऊ आणि गहू पण घेऊन येऊ तिकडून येतात मी. तर दोन पोते घेतलेले, तर तसंच जायचंय आम्हाला संध्याकाळी 3 तिच्याकडे जायचंय तिला घेऊन तिचं मूळ मूळ करून दुसरं रुपात आहे नाही आणि मग वणीला जाणार. तर असा आजचा प्लॅन आहे पूर्ण दिवसभराचा. म्हणून मग आता थोडस लेटच स्वयंपाक केला, 12:30 वाजले सकाळी. आमचं काही चहा वगैरे झालं होतं आणि आता मी पटापट पोळ्या आणि बिह्या पोळ्या खाऊन खाऊन कंटाळा आला सम्राट पिठाच्या. म्हणून मम्मीने म्हटलं पटकन गहू असली तर मग म्हणून आज घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला पण मी दाखवेल कशी गहू वगैरे. तर चला आता पटापट स्वयंपाक करून घेते, घर झाडून घेते. आता इथे मी आवरलेला आहे आणि गुड्डीचा फोन आला धनपाल द्यायला. तर आता तेच रुपाल द्यायची गाडी पण पुढे. मग आम्ही जातोय चौघ जण तिला घेण्यासाठी दुसरं मूळ. तर गुड्डीकडे चाललोय, बघते आता जमलं तर तुम्हाला दाखवेल का. गर्दी पण होईल तिथे आणि जमलंच तर मला दाखवेल. चला आता बघायला फोन कर. आम्ही आणि ती पुढे जिजुंदांच्या गाडीत आणि ते अर्णव विहान चहा घेतला गुड्डीन. आम्ही आता निघालो आणि किती होईल बघितलं ना गुड्डी सकाळी ते करून. तर आता मम्मीकडे जाऊ गुड्डीला सोडू आणि गहू पण आणायचे आहे. आलो घरी आम्ही, इथून मागवत आलो गाडी ठेवून. चल की यार मम्मीकडे आलो. तिचा पेपर होता नीटचा. ना नीटचा ना कसा गेला रे? चांगला गेला. बघ एक्झाम होती त्याची. आता रिझल्ट केला लागेल रे July 14 रशियाला जाणार आहे. निघू रशियाला जाणार आहे मग भेटणार तुम्हाला 5-6 जून डायरेक्ट रशियाला. काय रे नाही झालं तर होऊ ना रे. तुम्ही नका असं म्हणलं तर नाट लावू मग जाणार का रे लकीला. जायचंय ना रशियाला. आलेली ही गाडी, आता ती गाडी तुम्ही आणली ना आमची गाडी ठेवा. हा तर आता
आम्ही निघालेलो आहे. गहू मागे ठेवली, इथे एक ठेवलं, मागे बाकीचे कोठे ठेवले काय त्या कुठे. आता आम्ही आलोय ओझरखेडची माशी खायला. म्हणत जातात आता बस मुलांना पण आणि आम्हाला पण मस्त खाणार आता माशी. मस्त इथे ना मागे सनसेट छान झालेला आहे. आता सूर्य खाली गेला नाही तर इथे नेहमी फिश खायला येतो मस्त ओझरखेडची. तर खूप छान क्रिस्पी फिश मिळतात तुम्हाला माहित असेल तर ओझरखेड धरणावरचे. तर आता येतीलच थोडे आणि तुम्हाला दाखवते. आणि मस्त गहू पण घेऊन झाले, गुडीला सोडून झालं तर चल तुम्हाला दाखवते. मस्त ना मुलांना चिकन काय मागवलंय, रोस्ट चिकन रोस्ट मागवलेला आहे आणि आम्हाला फिश हो ना की आला. आणि असं हे हॉटेल आहे आणि मागे ना ओझरखेड धरण आहे त्या साईडला. आणि मग सनसेट झाला आहे पण सनसेट नाही झाला, ते माउंटेन कव्हर करतोय. मी पहिले बोललो होतो माउंटेन कव्हर करतोय का. अरे पण सनसेट झालाय ना, कुठे दिसते माउंटेन कव्हर करत असताना विहान. तर इथे बघू शकता पक्षी किती. कोणते पक्षी, कावळे नाही ना, कावळे नाही कर्कोचे पण नाही ते. नाही ना ते याच्यातले पक्षी ते नाही का लाईनीत चालतात. हा कर्कोचेच राहतात ना वेगळेच घाण सारखं दिसतंय. बघू शकता केवढे किती ना क्यारा. हे बघ हे चालले बगळे बगळेच वाटत बगळे सगळे यारा. काय ग काय तर इथे आमची फिश आलेली मस्त फिश फ्राय. तर हे अर्धा किलोचे फिश आहे बघू शकता एकदम टेक्स्चर एकदम कुरकुरीत आहे. आता तुम्हाला आंधार दिसत असेल का नाही पण हे असे आहेत. आणि हे बघा लगेच वाजता एकदम कुरकुरीत आणि एकदम फेमस आहे इथले ओझरखेडचे मासे. तर आता आम्ही मस्त खातो आणि केव्हिआर केला एव्हिआर आणि आर्धासाठी आपलं चिकन मागवलेलं आहे फ्राईड चिकन. आणि फिश पण खाणार ना, फिश खायचे ना इकडे ना. मग इकडे बसा चला आता यांना देते मी याच्यामध्ये. बरं हे खा तो पण एक फिश फिश चिकन. तर इथे ना चिकन घेतलेलं आहे आणि फिश पण घेतलेलं आहे बघू शकता. आता मी खाते बरं कसं झालं. छानच लागतं म्हणजे खूप वेळा खाल्लंय मस्त ना. असं घ्यायचा फिश, लिंबू टाकायचा, लेमन पण यायला पाहिजे लिंबू. लिंबू टाकून वरतून पेचा छान. तर काल गहू घेऊन आलो आणि खालीच ठेवले आणि शेवटी ब्लॉक काही कंटिन्यू करताना आला किया रडते खालता येईला म्हणून जा ना आहे ना जा विहार तिला घेऊन जायचं ना. तर गहू बघू शकता इथे ठेवलेले आहे सगळे चार पोते. नको आता वरती न्यायचे आपल्याला थोड्या वेळाने. तर गहू तिथे ठेवलेले आहेत आणि मग ना असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. मम्मीकडे गेली, गुडीचं मूव केलं, तिला घरी सोडलं आणि त्याच्या म्हणजे ते पण काम झालं आणि गहू पण आणण्याचं काम झालं फायनली. नाही तर इतके दिवस ते याचेच गहू खात काय आपलं संबलाचं पीठच खात होतो. तर फायनली गहू झालेले आहे
तर पुढच्या ब्लॉग मध्ये दिसतीलच. आता ते वरती आणायचे कसे काय आणायचे मला तर काही कळतच नाही. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर पहिले तुमची काळजी घ्या. बाय बाय.